चला तर आज ना इडली पिठापासून हे साचे वापरून एकदम वेगळा आणि पौष्टिक असा पदार्थ तयार करूयात. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळं तुम्ही सगळ्यात आधी व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी आपण एका कढईमध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी उकळत ठेवूया आणि पुढची प्रोसिजर करायला सुरुवात करूया. आता हे माझ्याकडं एवढंच इडलीचं बॅटर शिल्लक राहिलेलं आहे. मग आता इडली बॅटरपासून आपण इडली करतो, डोसा करतो, फार तर आप्पे करतो. यापेक्षा वेगळं तुम्ही कधी काही केलं आहे का? नाही ना? तर चला एकदम वेगळी म्हणजे रेसिपी जी आत्तापर्यंत तुम्ही कधीही खाल्ली नसेल अशी तयार करूया. तर आता बघा, हे इडलीचं बॅटर मी थोडंसं फेटून घेते आणि याच्यामध्ये ना काय काय साहित्य घालते लगेच सांगते. सगळ्यात पहिल्यांदा चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि नंतर घालूया अगदी अर्धा चमचा काळी मिरीची पूड. हे साहित्य घालायचं, छान असं हलवून घ्यायचं, म्हणजे ही पूड जी आहे ना ती या पिठामध्ये छान अशी मुरते आणि मग याची चव छान येते. कुठल्याही तिखटाचा वापर आपल्याला करावा लागणार नाही, म्हणून इथं मी काळी मिरपूड जी असते ना ती वापरलेली आहे. तर आता हे पीठ बाजूला ठेवून देऊयात. तर आता इथं आपण यामध्ये बीट घालणार आहोत. अतिशय पौष्टिक. रोज एक बीट खाल्लं ना तर आपलं HB चांगलं वाढतं. कुठल्याही गोळ्या घेण्याची आवश्यकता लागत नाही. पण हेच बीट खाण्याचा कंटाळा मात्र सगळेजण करतात. म्हणून ना आपण इडली बॅटरसोबत आज पौष्टिक असं हे बीट वापरून मस्त अशी रेसिपी तयार करूया, जी तुम्हाला पाहताच आवडेल आणि तुम्ही लगेच कराल. हो, केल्यानंतर शेअरसुद्धा कराल. मला माहिती आहे, पण असेच नवनवीन व्हिडिओ रोज पाहण्यासाठी ना तुम्हाला माझं हे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तेव्हा चॅनल सबस्क्राईब करा आणि मला तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून पाहत आहात ना ते कमेंट करून सांगा. तर हे बघा, बीटाचं साल काढून घेतलेलं आहे. आता याचे तुकडे करून आपण याची प्युरी तयार करून घेऊया. आता हे मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घेते. तर आता हे बीट तयार झालेलं आहे बारीक करून. हे या बॅटरमध्ये घालून घेऊयात. तुम्हाला जेवढं आवश्यक वाटतं ना तेवढं बीट घालून घ्या आणि हे मिश्रणात आपण हलवून घेऊया. हे बघा, मस्त असा रंग आलेला आहे आणि आपली जी इडली आहे ना ती आणखीनच पौष्टिक अशी तयार होणार आहे. फक्त ही इडली न म्हणता याला इडली आईस्क्रीम किंवा इडली कँडी म्हटलं ना तर मुलं खूप खुश होतात आणि मग त्यांना ही आवडीनं खातात. तर तुम्ही बॅटरचा आता रंग बघू शकता. छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना चटपटीतपणासाठी आणखीन एक पदार्थ घालूया. आता इथं मी अगदी थोडासा चाट मसाला घालून घेतला. चाट मसाला आणि लाल तिखट याचा वापर आपण नंतरसुद्धा करणार आहोत बरं का, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आपण ज्यामध्ये कुल्फी करतो ना ते हे कुल्फीचा साचा आहे. तर या साच्यामध्ये आता आपल्याला अगदी 1 चमचा तेल घ्यायचं आणि तेल या साच्यामध्ये घालायचं. प्रत्येक साच्याला छान असं तेल आतमधून आपण लावून घेणार आहे. नंतर 1 चमचा तेल आपल्याला प्रत्येक ठिकाणी फिरवून घेऊन पुरतं बरं का. तर असं आतपर्यंत तेल लावून घेऊया. आता या साच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं, पण पीठ घालताना आपण अर्धाच साचा पीठ घालणार आहे. कारण काय होतं, तर हे पीठ जे फुगतं ना ते फुगण्यासाठी आपल्याला जागा लागेल, म्हणून आवश्यक तेवढी जागा सोडायची आणि नंतर हे असे साचे भरून घ्यायचे. तर आता बघा, हे इडलीचे साचे असे एवढे भरलेले आहेत. तर एकदा फक्त आपल्याला ते असे टॅप करायचे, म्हणजे यातली हवा कमी होईल, पीठ एकसारखं होईल. आपण इकडं जे पाणी उकळत ठेवलं होतं त्याला उकळी आलेली आहे. तर त्याच्यावरती ही चाळणी ठेवूयात आणि हे
असं ठेवायचं आणि झाकून ठेवायचं. तर 15 मिनिटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची. 15 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते आपण केवढा छान नवीन रंगीत प्रकार तयार केलेला आहे. त्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि मस्त अशी वाफ काढून घेऊया. तर आता बघा असं कडेनी पाणी ठिपकायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं आतलं पीठ जे आहे ना ते छान असं शिजलेलं आहे. तर आता हे काढून घेऊया मस्त. आणि आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर आधी बाजूला काढूया, गॅस बंद करूया आणि थंड करत ठेवूया. तर आता आपल्याला हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर आईस्क्रीमची काडी जी असते ना ती घालायची आणि हे पीठ आपण बाहेर काढून घेऊया. जसं जसं ते थंड होईल ना तसं तसं छान असं निघेल. तर तुम्हाला ही इडली कुल्फीची आयडिया कशी वाटली मला कमेंट करून सांगा बरं का. आता आजपासून घरातली लहान मुलं एकदम खुश होतील आणि गरमागरम ही कुल्फी अगदी मस्त अशी सांबारसोबत आवडीने खातील, हो की नाही. आवडली ना तुम्हाला. तर आता याच्यावरती आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे एक छोटासा मसाला घालून घेऊया. तर तुमच्या आवडीनुसार अगदी थोडासा चाट मसाला आणि आवश्यकता वाटली ना तर लाल तिखट घालून घ्या आणि नंतर मस्त गरम गरम असं हे सांबार याच्यावरती घालायचं आणि छान अगदी मस्त अशा चटणीसोबत खायला द्यायची, सर्व करायची. काय मग कशी आहे आयडिया सांगा बरं. आता ही इडली खाताना तुमच्या घरातील मुलं अगदी खुश होतील की नाही आणि रंगीत मस्त अशी ही कुल्फी इडली आवडीनं खातील. तर बघा एकदम सॉफ्ट झालेली आहे आणि शिल्लक राहिलेल्या इडलीच्या बॅटरपासून मस्त पौष्टिक अशी आपण ही गरमागरम कुल्फी तयार केलेली आहे. मला खात्री आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच. आवडला आहे ना तर पटकन व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मना. डाळ तांदूळ रात्रंदिवस भिजवण्याची झंझट नाही आणि पीठ फर्मेट करायची सुद्धा कटकट नाही. अगदी चविष्ट आणि पटकन होणारी अशी ही कापसासारखी पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत इडली करायला आवडेल ना. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अगदी पटकन होणारी अशी ही इडली. थंडीच्या दिवसामध्ये काय होतं तर गरम गरम इडली सांबार चटणी खावीशी तर वाटते, पण पीठ पटकन आंबत नाही. मग कांदा घाला, मेथ्या घाला, पोहे घाला, पीठ भिजवा, उबदार ठिकाणी ठेवा, उन्हात ठेवा, किती तो व्याप. मग त्यापेक्षा ती इडलीच नको असं होतं. पण असं नाही. आता बघा एक सोपी रेसिपी तुम्हाला सांगते. तर इथं मी ना तांदळाचं पीठ घेतले. 2 वाट्या तांदळाचं पीठच आपण डायरेक्ट घेणार आहोत. आता हे पीठ कुठल्या पद्धतीनं तयार करायचं ना हे तुम्हाला पुढं जाऊन मी सांगणारच आहे. म्हणजे हे पीठ अगदी छान आणि हलकं होतं. थोडीशी वेगळी ट्रिक आहे, पण नक्की करून बघा. तर आता इथं मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता या पिठामध्येच आपल्याला ना अजून एक अगदी घरात लगेच उपलब्ध असणारा पदार्थ तो म्हणजे बारीक रवा घालून घ्यायचा. बारीक रवा अर्धी वाटी घालून घ्यायचा आणि नंतर अर्धी वाटी आपण याच्यामध्ये दही घालणार आहोत. दही आंबट असायला हवं आणि दही नसेल ना तर तुम्ही ताक वापरलं तरीही चालेल. आता काय करायचं तर हे पीठ सगळं एकत्र करायचं. थोडंसं हलवायचं, एकजीव करायचं. हाताने कालवलत ना तरीही चालेल आणि याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. म्हणजे ना इथं मी अर्धी वाटी पाणी घालून घेतले आणि व्यवस्थित पीठ हलवायचं. एकसारखं झालं पाहिजे. रवा आणि तांदळाचं पीठ हे एकत्र झालं पाहिजे. आता या तांदळाच्या पिठामुळं ना आपली इडली अगदी सॉफ्ट होते बरं का. म्हणजे अजिबात रवाळ होत नाही आणि स्पॉन्जी सुद्धा होते. तर हे पीठ पाणी घालून घट्ट गोळा करून आपण मळून ठेवणार आहे. लागेल तसं पाणी घालायचं आणि याचा गोळा तयार करायचा बरं का. पीठ आहे तांदळाचं पीठ खरंच चिकट असतं. त्यामुळं ना काय होतं तर हे पीठ घट्ट घट्ट व्हायला लागतं. म्हणून थोडंसं पाणी घालत घालत असं तयार करायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि बरोबर आपल्याला हे 15 ते 20 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत तुम्हाला जर का चटणी करायची असेल किंवा सांबार करायचं असेल ना, तर ते करून घ्या बरं का. मधल्या वेळात सांबार होतं. आता 20 मिनिटानंतर आपण झाकण काढूया आणि याच्यामध्ये ना
फ्रूट सॉल्ट म्हणजे इनो घालायचा आहे अर्धा चमचा. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि हे पीठ अगदी हलक्या हाताने फेटून घ्यायचं. हे बघा, आता हे पीठ दाटसर आहे, अगदी घट्ट आहे. ते सैल करायची ट्रिक आहे ना, ती पण सांगते. आणि हो, या सगळ्या स्टेप जर का तुम्ही फॉलो केल्यात ना, तर तुमची इडली 15 मिनिटात अगदी पटकन आणि अगदी चविष्ट तयार होते बरं का. म्हणजे जेव्हा मनात येईल, तेव्हा तुम्ही कोणतंही प्रिमिक्स न वापरता, डाळ तांदूळ न भिजवता अगदी झटपट ही इडली करू शकता. तर आता इथं मी अर्धी वाटी ताक वापरले. आता हे ताक घालून घ्यायचं. पीठ छान असं फेटून घ्यायचं. जेवढं फेटता येणं शक्य आहे तेवढं फेटायचं. आपण इनोचं 1 पाकीट घेतलं होतं पूर्ण. त्यातलं अर्धं पाकीट सुरुवातीला घातलं. असं केल्यामुळं काय होतं, तर तळापासून सगळ्या पिठामध्ये इनो छान मुरतो आणि पीठ पटकन फुलून येतं. तर आता उरलेला जो पाकिटातला इनो आहे, म्हणजे अर्धा चमचा इनो आहे, तो आपण घालून घेणार आहोत. पण त्याआधी आपल्याला जेवढं आवश्यक आहे ना, तेवढं पाणी घालून किंवा ताक घालून हे पीठ सैलसर करून घ्यायचे. ताक आंबट असेल ना, तर जास्ती घालू नका. नाहीतर आपली इडली खूपच आंबट व्हायची शक्यता आहे. म्हणून ताक घातल्यानंतर थोडंसं पाणी वापरलं तरीही चालेल. आणि बघा, तुमच्या ताकाच्या प्रमाणावर म्हणजे ताकाच्या आंबटपणाच्या प्रमाणावरती हे अवलंबून आहे, की तुम्ही पाणी किती आणि ताक किती वापरणार आहात. पण हे पीठ बघा तुम्ही असं मस्त फुलून यायला लागले की नाही. आणि हो, सांगते, की याऐवजी जर का तुम्हाला अंदाज नसेल, ताक आणि पाणी वापरायचं नसेल, तर पुन्हा अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पाणी घालून तुम्ही यामध्ये घातलं तरीही चालेल. आता पीठ बाजूला ठेवून देऊयात आणि नंतर इथं मी इडलीचा साचा घेतलाय. आता हा इडलीचा इटुकला-पिटुकला साचा, की ज्याच्यामध्ये झटपट आणि अगदी व्यवस्थित निघणाऱ्या इडल्या तयार होतात. दुसरी गोष्ट म्हणजे हा साचा पूर्णपणे स्टीलचा आहे. हा जर का तुम्हाला मागवायचा असेल ना, तर मला कमेंट करून सांगा. कुठं मिळाला ते मी तुम्हाला सांगते. तर आता बघा, हे पीठ मगाचपेक्षा छान असं फुलून आलं की नाही. पळीतून पडलं पाहिजे असं हे अगदी घट्ट नाही आणि अगदी सैल नाही. पीठ तयार झालं. आता हे पीठ साच्यामध्ये घालून घेऊयात. साचा छान असा मी भरून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कारण एवढी सोपी इडलीची पद्धत आत्तापर्यंत तुम्हाला कोणीच सांगितली नसेल. आणि एकदा का तुम्ही या पद्धतीने इडली केलीत ना, तर नेहमी याच पद्धतीनं इडली करत राहाल. हो ना? हो, मला माहिती आहे तुम्ही लगेच करायला घेणार आहात. तर हे बघा, इडलीचा साचा भरल्यानंतर थोडंसं टॅप करून घेतलं. त्यातली हवा काढून घेतली आणि इडलीला वरती पॅक करून घेतलं. आता एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळत ठेवलंय. हे बघा, हे पाणी उकळत आलं. इडलीच्या स्टँडच्या खालच्या बाजूला वाटीच्या आकाराचं एक स्टँड आहे. ते बुडेल एवढं पाणी घालायचं आणि नंतर पातेल्यामध्ये ही इडली ठेवून द्यायची. आता ह्याच्यावरती घट्ट असं झाकण घालायचं आणि ना बरोबर 10 मिनिटं ठेवून द्यायचं. मध्यम आचेवरती 10 मिनिटं ठेवल्यानंतर तुम्हीच बघा मस्त अशी वाफ आली. झाकण अगदी थोडंसं सरकवलं. आहाहा! काय गरम-गरम मस्त फुललेली इडली तयार झाली. आहे की नाही एकदम सोपी ट्रिक इडली करायची. आता गॅस बंद करायचा आणि वाफ कमी होई तोपर्यंत ठेवून द्यायचं. आता ही इडली आपण काढून घेऊया. बघा, तुम्हीच बघा कसली भारी झाली आहे. एकदम सॉफ्ट आणि पांढरी शुभ्र. पुढं जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे, की ती किती सॉफ्ट झाली आणि आतून जाळीदार पण झाली. तर आता ना ही इडली आपण काढून घेऊयात. तर चमच्याच्या साहाय्यानं ह्या इडल्या काढून घ्यायच्या. आणि हा जो स्टीलचा साचा आहे ना, हा मला ढोकळा करायला, मोदक करायला किंवा इडली करायला कशालाही उपयोगी येतो. आणि ना घासायला फार त्रास पडत नाही. अगदी झटपट एकदा फक्त हात फिरवला की नाही, की स्वच्छ म्हणजे अगदी चकचकीत होतो बरं का. त्यामुळं हाच स्टीलचा साचा मी वापरते. तर बघा हे इडली पात्र आणि याच्यामध्ये झालेली इडली. आहाहा! ही गरम-गरम इडली सांबारमध्ये बुडवायची, बाजूला एक चटणीची वाटी ठेवायची आणि अगदी पटकन करून खायची. आता इडली करायची ना, म्हणजे मग डाळ भिजवा, तांदूळ भिजवा, मिक्सरवरती फिरवा, पुन्हा ते पीठ रात्रभर झाकून ठेवा. किती तो भांड्यांचा पसारा आणि किती तो इडलीचा पसारा. म्हणून नको वाटते ना,
म्हणूनच तुमचा व्याप कमी करण्यासाठी अगदी झटपट अशी ही तांदळाच्या पिठाची इडली कशी वाटली बघा. आतमधली जाळी दाखवली. आता सॉफ्ट तर किती झाली आहे ते पण बघा. तर मस्त झटपट अशी इडली तयार आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तांदळाची ट्रिक तुम्हाला सांगते. इथं मी रेशनचे तांदूळ घेतलेत. तुम्हाला जेवढे आवश्यक आहेत ना तेवढे घ्या, कारण तांदळाचं पीठ आपलं कधीच वाया जात नाही. तर हे तांदळाचं घरामध्ये असावं म्हणून ही पिठी करून ठेवायची. तर रेशनचे तांदूळ घ्यायचे. जेवढे साधे तांदूळ असतील ना तेवढं चांगलं. बिना पॉलिशचे तांदूळ असावेत. आता हे तांदूळ असे मी घेतलेले आहेत. हे स्वच्छ निवडून घ्यायचे. व्यवस्थित टॉवेलनी पुसून घ्यायचे. याच्यामध्ये काही खराब आहे का आणि ते एका बघायचं. कढईमध्ये ना हलकेसे गरम करायचे. तांदूळ अजिबात भाजून घ्यायचे नाही. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तांदूळ घालायचे आणि लगेच गॅस बंद करायचा. म्हणजे मग आपली इडली जी आहे ना ती एकदम हलकी होते बरं का. तर आता ना हे जे पीठ आहे ते 0 नंबरच्या चाळणीवरती मी आटा चक्कीमध्ये दळून घेतले. अगदी बारीक मस्त असं पीठ तयार होतं. आता हे जे तांदळाचं पीठ आहे ते आपलं वापरायला तयार आहे. तर कधी करून ठेवताय सांगा बरं. चला आता पटकन व्हिडिओ शेअर करा, कारण मला माहिती आहे तुमच्यासारख्याच बऱ्याच मैत्रिणींना या व्हिडिओची खूप गरज आहे.